अमेरिकेच्या नासा संस्थेनं समुद्र पातळी वाढीसंदर्भात तो ताजा अहवाल दिलेला आहे, तो अत्यंत भीतीदायक आहे. म्हणजे तो केवळ देशाला आणि जगालाच महत्त्वाचा नाही आहे, तर गोव्यासारख्या राज्यालाही अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण आपण समुद्र किनाऱ्यावर वसलेलो आहोत आणि हा अत्यंत गंभीर विषय आहे. आपल्या विधानसभेनं त्याच्यावरती चर्चा केली पाहिजे. आपले आगामी निवडणुकीत त्यावरती चर्चा झाली पाहिजे आणि आपली वर्तमानपत्र, प्रसार माध्यमानं त्या विषयावर खूप जागृती केली पाहिजे. म्हणून हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि मी या विषयावर बोलणारच आहे. माझ्या अनेक पुस्तकांमध्ये याचा पुन्हा पुन्हा उल्लेख आलेला आहे की समुद्र पातळी वाढ झाली तर गोवा पाण्याखाली जाऊ शकतं. हा जो आता नासाचा अहवाल आहे तो म्हणतोय मुरगाव पणजी ही 2 शहरं तर पाण्याखाली जाणारच आहेत, परंतु हे पाणी पुढं जाऊन म्हापशापर्यंत ते पाण्याखाली शहर जाऊ शकतं. ही अत्यंत गंभीर बाब आहे. मी काही वर्षापूर्वी सुंदरबनला भेट दिली होती. पश्चिम बंगालच्या जवळ असलेली ही बेटं 7 बेटांपैकी काही बेटं यापूर्वीच पाण्याखाली गेलेले आहेत आणि हा गंभीर प्रश्न एवढ्यासाठी कारण ते लोक आता जमिनीवरती धावत येऊ लागलेले आहेत. म्हणजे बेटच पाण्याखाली जातात अशी नाही आहे. जगभरातील अनेक शहरांमध्ये, युरोपातील काही शहरांमध्ये रस्त्यावरून पाणी वाहत आहे. गोव्यामध्ये आपण पाहतो क्लाउड अल्वारिस गोव्याचे जे पर्यावरण प्रेमी आहेत त्यांनी काही वर्षापूर्वी सांगून टाकलं होतं की आपल्या मुलाला त्यांनी म्हणे संदेश दिला होता की बाबा मिरामार नजीक कुठेही घर घेऊ नकोस, कारण पुढच्या 25 ते 30 वर्षात हे भाग पाण्याखाली जाणार आहेत. आणि त्या दृष्टीनं आता सरकारला काहीतरी गंभीर उपाययोजना करावी लागेल. आमच्या माहितीप्रमाणे जवळजवळ 20 वर्षापूर्वी भारत सरकारनं आपलं जे काही राष्ट्रीय समुद्र विज्ञान केंद्र आहे त्याला सूचना दिली होती की समुद्र पातळी वाढीसंदर्भात एक अहवाल तयार करा. आणि या अहवालामध्ये यापूर्वीच इशारा दिलेला आहे की गोवाच नाही आहे तर काही भारतातील समुद्र किनाऱ्यानजीक वसलेली जी शहरं आहेत, मुंबई अत्यंत धोकादायक पातळीवरती गेलेलं आहे. परंतु आपण गोवा म्हणून या सगळ्या अहवालांचा किती गांभीर्यानं विचार करतोय. मला वाटतं की सरकारनं विचार केला पाहिजे. सरकारने आपले नियम कडक केले पाहिजेत. बांधकामासंदर्भात जे नियम केलेले आहेत ते अत्यंत कडक करण्याची गरज आहे. कारण पाणी वाहत जाण्याचे जे मार्ग आहेत ते अडवले गेलेले आहेत. त्यामुळे जरासा पाऊस पडतो तेव्हा ताबडतोब पणजी शहर पाण्याखाली जातं आपण पाहिलेलं आहे. जास्त पाऊस पडला तर दरडी कोसळून पडतात. आपले शास्त्रज्ञ इशारा देत आहेत की जो आल्तिनो जो डोंगर आहे तो अत्यंत भुसभुशीत अशा पायावर उभा आहे. त्यामुळे जरा जास्त पाऊस जर पडला, आता आपण पाहिलं जो पाऊस 3 महिने पडत होता तो आता केवळ 8 ते 10 दिवस पडतो आणि 10 दिवस पाऊस पडला तर गोव्यात पूर येऊ शकतो, उद्रेक घडू शकतो. जर आल्तिनो डोंगर जर कोसळून पडला तर हजारो लोक मरू शकतात आणि पाण्याची जर पातळी वाढली तर पणजी जर पाण्याखाली जाईलच, परंतु इथं प्रचंड मोठी प्राणहानी होऊ शकते. आणि गोव्यात तर अत्यंत आपलं जी काही भौगोलिक जी रचना आहे ती छोटी आहे आणि गोवा चिमुकला आहे. गोव्यातील लोक जाणार कुठे याचा विचार मला वाटतं सरकारनं आताच केला पाहिजे. आणि जी सरकारं पुढच्या 50 वर्षांचा विचार करतात तीच शहाणी ठरतात आणि तीच सरकारं आपल्या नागरिकांचे प्राण वाचवू शकतात.